काय रे? मी लाडू घेऊन येता येतच तसं मार घरासून. हा चाय बी घेऊन येतो तेव्हा मारायचो. आणि हो पाठसून श्लोक म्हणणं त्या दिवशी बसवलं ना, म्हटलं नाही देखते. हा लाडू त्या मोठे दादा चल बुतूरचं चल. वाईट कोण गेला? दादा गेलो. काय जेवणाचा बघ काय त्या जेवणाचा अजून वेळ आधी लाडू मिळून दे आणि आमका दाखवा म्हणून का बोलावलं नाही तर भूतवाडीतली माणसं चिली नाही म्हणते. काय रे? काय रे? कोण सांगता? आधीच म्हणा मी बारीक झालं, बारीक आणि चाय 4. लेट माणूस जवान राखूसाठी ठेवलेलो होतो, राखासाठी खास. तर मंडळी अशा प्रकारे साखरपुडा झालेलो. आणि मेन महत्वाची ह्या मोठा काम म्हणजे जेवणाचं कार्यक्रम. आणि आता सगळी मंडळी जेवण चाललेली. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, आज आपल्या वाडीत साखरपुडा अनुजाचं आणि म्हणजे बाबू वाटलांची पुतणी तिचं साखरपुडा आणि बाळा पाटलांची मुलगी. तर साखरपुडा आणि साखरपुड्यात जाऊचा. साखरपुड्याची जोरदार तयारी आहे सगळी, जेवण वगैरे चालू आहे सगळा. आणि आता साखरपुड्यात जाऊचा. तर चला मंडळी. ठीक हे चंदे अरे काय श्लोक भारी म्हणतोस, कमेंट वाचलंस की ना? काय रे पाठी कशा रवतो, पुढे ये ना मग, मोठो माणूस ना तू. ह्या भारी चांगला सगळ्यात. हे बघा मंडळी सगळी साखरपुड्यात जमली. बघितला हो, काय विचारूच असाल तर विचारा. नाव सांग. शिक्षण 12वी. भावंड टाकते. एक भाऊ आणि कोणी बनलास हां दाखवा. राम राम. नाव कसं तुमचं? चैतन्य रमेश पवार. व्यवसाय? नोकरी. एक भाऊ, बहीण विवाहित आहे. मुलगी पसंत आहे? हो. तुका मुलगो पसंत आहे गो? जाता काय साखरपुड्याच्या तयारीने लास ना? हो. बाकी काय तुमचे देणे घेण्याचे काय व्यवहार आत्ताच मिटलेले ह? मित्र त्या दिवशी आम्ही बोलला हा दिला होता, पोरगी भाऊ दिला होता त्या दिवशी बोलला. साखरपुड्याची आपली तयारी कराय पाठवणार आहे परत घेऊन ये. वर्षा सरळ मार फोटो, फ्लॅश मारित राहू. त्यांका बोलवा. एका बोलवा, मुली बोल, पोरगी बोलवा. सुरुवात करूया. पूर्वी पावणे लेकराचो आज घरचो घरडी वशिकाच्या प्रमाण आकाराची संमती, त्याच्यात मागील मावळे वशिकाची संमती अधिक मुलीचो जो काय मावळे वशिका त्याची संमती, त्यांका समज घेऊ गुलाब जी काय घरची आज बाबा तत्वा सूत्र असत त्यांची संमती. आज घरखांडा घरचो घरडी वशिकाच्या ब्राह्मण आकाराची संमती. आज
यावेळी बाबा तू आज समज घे जा का आपल्या लेकराचं आपलं साखरपुडा करता तू आज समज घेऊच्या सुपारी फोडणारी लेकरावले थोडी शुभकारी या ह्या वेळेपासून बाबा जा काय कारण पुढे अडचणी कसं तू आज समज की काय कोणती करणे करता दात कसा कोणते कोणता आकरी तुटून ठेवला कोणती कलमदारी कोणता तोंडचा कलम असा किंवा इतर आज भाषा बरोबर भाषा माणूस भाषेपूर्वक खायच्या गारुडी बंगाल पंचाक्षरी मुसलमानाकडून खायच्या जातीन खायच्या भाषण खायच्या रीतीन जरी पुढे आडी अडचणी करणारी कारण असेल हय आखरे कोण तुझ्या पायाखाली गाडणे करून गाड्याने कर बाबा पुढे होणारी जी कहाणी नुकसान नाही शुभकार्य पार पडेपर्यंत पूर्णपणे जबाबदारी घेऊन रखवाली करून जी काय तुझी आज मर्यादेने खात्री पडते पण तुझी आज खात्री पडतो त्याचमुळे बघ तू आज समज घ्या साखरपुडो करताना काय कोणतं मानपान काढूचं रोल असतात कोणता देण्या घेणार रोल असतात काय चालेल की चुकला माकला चुकला सवरला असतात आज दोन्ही कुटुंबांकडून बाबा तू आज समज घे चुकल्या माकल्याची समाधी चुकल्या माकल्या समज घेऊला असली चुकली माकली तत्व पूर्णपणे राजी करून ह्यावेळी लेकरांच्या पाठीशी उभी करून दे आणि तुझी आज खात्री पडम जा का लेकरांचा वाडा वडला ती खरा बरा तिची समज त्या समज घेऊला पूर्णपणे त्या मोकळा करा बाबा दोन्ही कुटुंब आज दोन्ही वशी कुळाचार ब्राह्मण एक रूप या गणित या मत करून बाबा एका मतनात बाबा दही उभे करून देतात तुला जो काही ठिकाणचा आज महापुरुष त्याच्यावरची जी काय उगाच चाळीगत खुणी वाटमार्गी देवचार असत त्यांची संमती त्यांना समज घेऊला पूर्णपणे त्यांना मोकळे कर त्यांना राजी कर बाबा तुझाच लेकरा तुझ्याच वेलीचा फळा बाबा तू आज समज घे बाबा बाळा पाटील त्याची आपली मुली अनुजा तू आज समज घे काय बा लेकरावर काय खोटेडा वाटेड्याचा फेरे भेटेचा दैदिष्टाविक असाच हय आकडे ता पुढे चलता कामा नये पुढे लेकराक त्याचा त्रास होता कामा नये अशी पूर्णपणे रीत बांध बाबा आणि बाबा तुझी आज मुलीची मोकळी करून आपली खात्री पडम हय सर बाबा साखरपुडे बाबा जुवा झाल्यापासून बाबा सुपारी फोडल्यापासून पुढे लेकरू बाहेर भुतूर येणार फिरणार दोन्ही लेकरांका काडी केसभर त्रास होता कामा नये खैचोही बाजू होता कामा नये अशी पूर्णपणे रीत बांधतात बाबा आणि तुझी जी काय खात्री पडूच्या त्याबाबत तुझी आपली खात्री पटव नाही तू बाई माझ्याशी राजू जो आई जगदंबे बातसर माझ्याशी पूर्वी पूर्व आकार पूर्व मर्या आकार पुलगत पावनी गांगो महार जाईल 505 पत्करी 700 आकार एक पत्कर माझ्याशी येतात रमेश पवार त्याला साखरपुड्याचा कार्यक्रम चाललेला असा हा नारिकला चतुशीमा आकार वर घेता हा नारिकला चतुशीमा आकार मर्या ठिकाणचं तिकडे ब्राह्मण पाठवतो घरबशी याचं एक मत करून हा तुझा अखेर साठी मतपान काढलेला असा तो आपलं मान्य करून घे त्यांना काय त्यांनी कार्यक्रम आरंभला असा निवडून आणि त्यात पार पाडून ती माझ्याशी काही त्रास होता इज्जत त्याचा क्लेश न होता आणि त्या तू पार पडला तू राजे महाराजा त्या मुलातच मावळे वशिक निर्वशिक आज मग त्याच्या भाषेचा कार्यक्रम नारळ चतुर्थीवर चाललेला असा त्या ठिकाणी तुझं मावळे वशिक मतपान काढलेला असा मान्यता करून घेऊन आज या ठिकाणी तो मावळे वशिक राजी हो आणि कार्यक्रम तो आरंभलेला असा इथपासून लग्नाबरोबर निर्विघ्न आनंदात तुम्ही पार पडण्याक राजी हो महाराज सांभाळ करा बाबा त्या सांगण्यात पाठीपुढे चल चुकत असतात असतात त्याचा समज करून घेऊन आम्ही आज्ञा लेकर असा सुद्धाचा सहसा पटवा आणि कार्यक्रम आनंदात निर्विघ्न पार पडतो राजी हो सांभाळ काय रे मी लाडू घेऊन येता येतच तसं मार घरासून हा चाय बी घेऊन येतं तेव्हा मारायचो आणि हो पाठसून श्लोक म्हणणं त्या दिवशी पसवलं ना म्हटलं ना लाडू मोठे दादा बुतूरच कोण गेला दादा गेलो नाही गावाकच हे बघा आपले सबस्क्रायबर आहेत त्याच्यात हे बघा सगळी मंडळी बसली आहे त्याच्यात साक्षी काही गमत नाही जेव केलं की वाटलेलं वेळ लागतो लाडू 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 फोडा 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 पटकन हे तू दिसणार आता हा अरे तू तू पुन्हा जा शेशी लाडू वाटूचं काम जोरदार करतात हे बघा साखरपुडा झालेलो आणि चाय लाडू वाटण्याचं काम चालू आहे हे वाट पटापटा काय तू हां राबतं किती आहे
बघ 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 माझ्या आता लाडू खावा दातात लागतं दोन ते बघ आणि हे असं करून दाखव त्याचा असं करून. अरे सगळे सबस्क्रायबर थँक्यू टीव्हीवर लावून बघतो. हां किंवा आता बघूया लवकरात लवकर पाठीचा प्रयत्न करतोय. हां होय लाडून चाय खाल्लं नाही खाला. जावा ना पाठी. ही बघा सगळी गडबड चालली आहे साखरपुड्याची आणि ही बघा सगळी लेडीज मंडळी इकडे बसली आहे. चहा जेवणाचा बघ काय जेवणाचा अजून वेळ आहे, लाडू मिळून दे. आणि आमका दाखवा म्हणून का बोलावलं नाही तर भूतवाडीतली माणसं चिली नाही म्हणत. बोलणार काय ना जेवतो तसं. ही झोपतं काय लाडू मिळालो ना. जय महाराष्ट्र हां काय जय महाराष्ट्र अरे ओमे हस कर. अरे तुका सगळं विचारतात असा नसा ओमकार काही गमत नाही. जेवण राखत ठेवलेलं ढोरा राखा गेलं की जेवण राखत ठेवलेलं जेवण राखाक ठेवलेलो होतो माका वाटलं करू काय रे काय रे कोण सांगता आधीच म्हणा मी बारीक झालं बारीक आणि चाय चार लेट माणूस ह्यो जेवण राखूसाठी ठेवलेलो होतो राखासाठी खास. तर सायला चाय विचार चाय घेतोस का मग हो चाय घ्यावा. छान आहे. ही सगळे आमचे सबस्क्रायबर आहेत. डेली बघता टीव्हीत बघतात. तर मित्रांनो आता अंगठी घालूचो प्रोग्राम हा. तिकडे बघ मग घातल्यान मग रिटेक झालं सगळं म्हणून तर बोलवत होतोय तुमका. अशा प्रकारे मित्रांनो अंगठीचं वगैरे कार्यक्रम झालेला आणि साखरपुड्याचा कार्यक्रम झालेला आणि आता मेन महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे जेवणाचा. तो आता खायल्यांच्या तिकडे हवामानच्या घराकडे तो महत्त्वाचा कार्यक्रम हा. मोठा काम म्हणजे जेवणाचं कार्यक्रम आणि आता सगळी मंडळी जेवण चाललेली आहे भोजनासाठी चाललेली आहे. काय रे काय रे कोण सांगता आधीच म्हणा मी बारीक झालं बारीक आणि चाय चार